कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। कदराची प्रसिद्ध महामाया देवीरी जात्रा ब्रेस्तवार दिवस जाली। कारवार समुद्रात दिसून आयलो ग्रीन सी कासव। कारवार शहराच्या वार्ड नंबर 18 केएचबी कॉलनी रस्त्याक आणि वार्ड नंबर 25 देवती शेटा रस्त्याक विकास कामगारीसाठी शासकीय रुपाली नाईक हेमगेली भूमिपूजा। सरकारच्या उत्तर कन्नड जिल्ह्या पोलीस विभागाक निर्भय योजने भितर 28 बाईक वितरण। कारवार शहराच्या सदाशिवगड किल्ल्याच्या विकास कामगारीसाठी 30 कोटी रुपये मंजूर। आता सविस्तर खबरो। कदराची प्रसिद्ध महामाया देवीरी जात्रा ब्रेस्तवार दिवस श्रद्धा भक्तेन जाली। हजारांची भक्तगण येऊन शक्ती स्वरूपी देवीले दर्शन घेतले। कोविड-19 लागून सरळ रीतीन जात्रेचे आयोजन केले। भायर गावच्या भक्तांक जात्रे भितर भाग घेवच्याक अवकाश नाशिले। सकाळच्यान स्थळी भक्तगण लायनीत उभी राहून देवीक फूल आणि केळी दिली। कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे शासकी श्रीमती रुपाली नाईक हेमी बी देवीले दर्शन घेतले। कारवार शहराचे वार्ड नंबर 18 केएचबी कॉलनी रस्त्याक नगरसभा वतीन रस्तो निर्माण कामगारी कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे शासकी श्रीमती रुपाली नाईक हेमी भूमिपूजा केली। ह्या वेळार नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, उपाध्यक्ष प्रकाश नाईक, सदस्य उल्हास केणे, रविराज अंकोलेकर, नंदा सावंत, हनुमंत तळवार, अनुश्री कुबडे आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित आशिले। आणि कारवार शहराचे वार्ड नंबर 25 देवती शिटा रस्त्याक विकास कामगारीसाठी कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे शासकी रुपाली नाईक हेमी भूमिपूजा केली आणि तेमी शहराच्या विकासासाठी सदा फुडी उरतले म्हणून सांगले। ह्या वेळार नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, उपाध्यक्ष प्रकाश नाईक, सदस्य आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित आशिले। ग्रामाचे श्री महादेव आणि ग्रामदेवते उपस्थित असले आमगेले नगरसभा फर्स्ट उद्घाटन त्यांचे नगरसभेचे अध्यक्ष आणि आमगेले होडिले डॉक्टर तेंगेल चलो बी आणि तो आमगेल फॅमिली डॉक्टर बी तेमीन आमगेले डॉक्टर नितीन पिकळे सर तसेच उपाध्यक्ष आमगेले पहिला लागून हळक असले आज तेमी उपाध्यक्ष स्थानाक आमगेले नगरसभेक येयलो आसा पीपी नाईक सर पीपी नाईक लाईट गेल काय आमगेलो गणपती अण्णा ओळेकर अण्णा तसे हे वार्डाचे पहिलेचे मेंबर असले आणि तेंगेले घर ह्यावटेच्यान आमगेले नंदा सावंत तसे उपाध्यक्ष आमगेले शिल्पा मेंबर अनेक शिल्पा आणि तसेच आमगेले नगरसभेचे AEE आणि केडीआयचे कमिशनर आमगेले आरपी नाईक सर आणि हांग उपस्थित असले आमगेले भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते बंधू तसेच हे गावचे गौरवान्वित सगळे आमगेले नागरिक लोकांक नमस्कार करते। आज खूप दिवसाची एक सपन असली कामळा हो रोड पळून खूप लोकांक पळून बेजार जाल्लो आणि हे निमित्तान आम्ही आता मुलमुल्याक आम्ही रोड खंय जालना पळय थंय आम्ही समकर्ते आसात। तेच खातीर आज नगरसभे वतीच्यान आज आमगेले 121 लाख रुपये हेका घायल्लो आसा आणि तशेंच नगरोत्थानाच्यान 26 लाख रुपये कणगेन टोटल 50 लाख रुपये सुमार आम्ही हे रोडा घायल्लो आसा आणि हे रोड मुखाल दिसाक तुम्ही बरें करून घेवूंक जाय कित्याक म्हण सांगल्यार रोड करतानाच तुम्ही सांगूंक जाय। हे निमित्तान हो रोड
मुखाल दिसाक बरो जाऊ जाय आणि हांगा खूप इतले लोक आसात आणि हेच मेन रोड जाता आमच्या हेच्याक हॉटेलच्यान फर्स्ट खातीर हे रोड घायल्ले आसात सगळ्यांक अभिवृद्धी खातीर आज आमगेलो देशाचे प्रधानी राज्याचे मुख्यमंत्री येडियुरप्पाजी शाबूल तेन्ना पयलींच्यान सकयल येयल्लो फंड आमी तो कसकन यूज करून घेवं जाय आणि बऱ्या भशेन तो फंड यूज जावूं जाय कित्याक म्हळ्यार आमी आज हाडले फाल्यां तो रोड नाप जाता ते काम जायना म्हळ्यार सगळे लोकांक आमी साथ घेवन तसे म्युन्सिपालिटी मेंबर बी येयल्ले आसा हांगा सगळे लोकांक एकठांय आमी सगळे लोकांक काम करूं जाय लोकांक विश्वास घेवं जाय आणि लोकांक मुखाल दिसाक आमकां जो आशिर्वाद केल्लो आसा तुमी जावन आमी येवची न्ही तुमी जावन ते आशिर्वाद तुमकां आमकां मेळूं जाय म्हणून सांगते आयज हो कार्यक्रम ल्हानपणेन जालो तरी बरे बेगी जाला बरो जालो तशेंच आमगेले हे वार्डाचे मेंबर मिनाक्षी म्हाका खबर ना तिका आराम ना जाल्यार म्हाका दिसता हांव चेंज करता आसलें आयची डेट कित्याक म्हळ्यार 2-3 दिवस जाले ती बडी पाप येवन घेवन म्हाका रोड उद्घाटन करूं जाय म्हणून सांगते आसली ती कितें आराम ना काय हांव बी वचून पळयता म्हाका खबर ना तिका आराम ना कारवारच्या समुद्रात मलपे बोट मच्छीमारी गेले तेन्ना नेत्रांनी आळ समुद्रात ग्रीन सी कासव मेळ्ळो नंतर मच्छीमारी लोकांच्या पद्धतीप्रमाणे कासवा कुदकन समुद्रात सोडले सरकारच्या उत्तर कन्नड जिल्हा पोलीस विभागाक निर्भय योजने भितर 28 बायक वितरण केले जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी शिवप्रकाश देवराजू हेमी बायक वितरण करून रॅलीक चालना दिली रॅली जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी कार्यालया खंयच्यान एमजी रोड सविता सर्कल आणि मुख्य रस्त्याचेर काढली कारवार तालुक्याच्या सदाशिवगड किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती म्युझियम आणि पार्क निर्माणाक सरकारान 3 कोटी रुपये मंजूर केला म्हण शासकीय रुपाली नाईक हेमी सांगले सरकारान फाटी कन्नड संस्कृती आणि प्रवासोद्यम सचिव टी रवी हेमका सदाशिवगड किल्लो दाखयलो तेन्ना तेमी किल्ल्याचे महत्व पुराय आयकून घेयले त्यावेळा किल्ल्याच्या विकासासाठी तेमका याचिका दिली दलान सध्या किल्ल्याच्या विकासासाठी 1.5 कोटी रुपये मेळिल्ले आसा सदाशिवगडच्या किल्ल्यावेल्यान काळी नदी अरबी समुद्र मेळचे संगम सूर्यास्ताचे नयन मनोहर दृश्य पळोवच्या मेळटा इतल्यान कारवार कोंकणी बातमी हांगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट जरूर करा कारवार कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।